आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत। भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन सबस्क्राइब करा तिलक। आधी मी तुला ती दृष्टी प्रदान करतो जी या विराट रूपाचं दर्शन करू शकेल। हे महाविराट स्वरूप, हे महाविक्राळ रूप, हे परमदेव, तुमची ही विशाल आकृती पाहून मी आश्चर्यचकित आणि भयग्रस्त होतोय। स्वर्गलोकापासून ते पाताळापर्यंत केवळ तुमचंच विशाल आणि विक्राळ रूप दिसतंय। तुम्ही माझ्या दिव्य दृष्टीच्याही पलीकडे आहात। तुमचं अस्तित्व कुठे आरंभ होतंय आणि कुठे समाप्त होतंय मला तर काहीच कळत नाहीये। माझी बुद्धी भ्रमित होत आहे। कृपया मला समजवा, तुम्ही कोण आहात? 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 हे महाबाहो, तुमचा उग्र प्रकाश त्याच्या तेजाने समस्त जगताला भाजून काढतोय। माझ्यावर कृपा करा, मला सांगा की हे उग्र रूप वाले तुम्ही कोण आहात? हे अर्जुना, तुझ्यावर अनुग्रह करून मी माझ्या योग शक्तीच्या प्रभावाने माझ्या या परम तेजोमय अनादी आणि अनंत रूपाचं दर्शन तुला करवलं आहे। हे जे सीमारहित विराट रूप तू पाहतो आहेस ते याआधी मी कुणालाही दाखवलेलं नाहीये। तुझ्यावरच्या प्रेमा खातर केवळ मी तुला या रूपाचं दर्शन करवलं आहे। तू आता भयभीत होऊ नकोस। हे पंडुपुत्र, माझ्याकडे बघ। मी समस्त लोकांचा नाश करणारा महाकाल आहे। माझ्या मुखात प्रतिक्षण हजारो सृष्टी विलीन होत असतात आणि माझ्या मुखातूनच लाखो ब्रह्मांड प्रकट होत असतात। कोट्यवधी ग्रह तारे आणि लाखो सूर्यांनी बनलेल्या या सर्व सृष्टी केवळ माझ्या इच्छेचा खेळ आहेत। मला जेव्हा वाटतं तेव्हा मी त्यांना बनवतो
आणि जेव्हा वाटेल तेव्हा नाश करून टाकतो. मीच जीवन आहे, मीच मृत्यू आहे. हे भक्ता, या क्षणी मी तुझ्या भक्तीमुळे तुझी प्रार्थना स्वीकारून जे विराट रूप धारण केलेलं आहे ते रूप केवळ तुला समजण्यासाठीच पुरेसं आहे. तू माझं अस्तित्व ना तुझ्या बुद्धीने समजू शकतोस, ना दिव्य दृष्टीने माझ्या संपूर्ण रूपाचं पूर्ण दर्शन करू शकतोस. तुझ्या सर्वच्या सर्व कल्पना माझं संपूर्ण अस्तित्व पाहण्यासाठी तोकड्या पडतील. हो, केवळ भक्तीनेच तू माझ्या असीम विशालतेची कल्पना करू शकतोस. केवळ कल्पना. म्हणूनच केवळ श्रद्धा आणि भक्तीने माझं हे रूप तुझ्या हृदयात धारण कर आणि या भयाचा आणि व्याकुळतेचा त्याग करून केवळ माझ्या नावाचं स्मरण कर. जय श्री कृष्ण, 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 जय श्री कृष्ण.